श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो हा मंत्र ऐकल्यानंतर तुम्हाला हवे तितके धन प्राप्त होईल फक्त तुम्हाला सुद्धा माहिती आहे की पैसे कमावण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात पण भक्तांनो तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या हातात एक दैवी मंत्र असू शकतो जो तुमची लाखो करोडो रुपयांची इच्छा पूर्ण करू शकतो तर भक्तांनो विश्वास असेल तर हा मंत्र दहा मिनिटे लावून ठेवा तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील भक्तांनो आज आम्ही तुम्हाला स्वामी समर्थाच्या अशा एका चमत्कारिक मंत्राबद्दल सांगणार आहोत हा दिव्य मंत्र तुमच्या नशिबाचे दार उघडेल हा केवळ मंत्र नसून तुमच्या अवतीभोवती पैशांशी आकर्षित करणारं एक यंत्र आहे भक्तांनो तुम्ही आर्थिक संकटातून झुंजत असाल तर खूप काही कष्ट करू नये तुमच्या हातात पैसे टिकत नसतील घरातील वादविवाद वाढत चालले असतील सतत कोणत्या ना कोणत्या कारणासाठी तुम्हाला लोकांकडून कर्ज घ्यावे लागत असेल घेतलेले कर्ज लवकरच फिटत नसेल तर या सर्व समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागत असेल तर आज हा मंत्र ऐकायला सुरुवात करा या मंत्राचा चमत्कार पाहण्यासाठी तुमच्या उरलेल्या वेळातील थोडा वेळ हा मंत्र ऐकण्यासाठी काढा आणि मोबाईलवरती हा मंत्र ऐकायला सुरुवात करा या मंत्रामुळे तुम्हाला धन आणि समृद्धी प्राप्त होते जो भक्त खऱ्या मनाने या मंत्राचे श्रवण करतो त्याला कोणत्याही गोष्टीशी कमतरता भासत नाही भक्तांनो तुम्हाला स्वामी महाराजांच्या कृपेने तुमची तिजोरी भरायची असेल तर तुम्हाला पैशांच्या अडचणी कमी करायच्या असतील तर हा मंत्र तुम्ही अवश्य ऐकला पाहिजे भक्तांनो हा दिव्य मंत्र आजच ऐकायला सुरुवात करा स्वामींचा हा चमत्कारिक मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा किंवा त्यापेक्षा जास्त म्हणजे एक हजार आठ वेळा ऐकू शकता कोणालाही न सांगता शांतपणे स्वामी समर्थाचा हा मंत्र जप करून पहा या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला चमत्कारिक अनुभव मिळेल या मंत्राने तुमची धन समृद्धी प्राप्तीची इच्छा पूर्ण होईल हा दिव्य चमत्कारिक मंत्राचा जप तुमच्या पैशांच्या सर्व समस्या कमी करतो तुमच्या जीवनातील भरपूर धनसंपत्तीचा वर्षाव होतो भक्तांनो तुम्ही स्वप्नात ही कल्पना केली नसेल त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या तुम्हा आयुष्यात मिळतील मंत्रामुळे चारही दिशेने संपत्ती आकर्षित होऊ लागते संपत्ती आल्यानंतर आपोआपच आपले जीवन सुखी समृद्धीने भरून जाऊ शकते या सर्व गोष्टी शक्य होण्यासाठी तुम्हाला या मंत्राचा जप आज करावा लागेल हाँ मंत्राच जप करता तुम्हें जे का स्वामीक सर्व तुम्हारा मिलना है तुम्हारा मनात घरबल इच्छा अल गाड़ी बदल इच्छा सेल नौकर बदल की इच्छा तुम्ही तो तुम्हें स्वामीना संगू शकता हाँ मंत्री जप करता तुम्हें तुम्हार मना स्वामी इच्छा स्वामीना सगा स्वामी नक्की तुम्हारी इच्छा लवकर लवकर पूर्ण करते या मंत्रात इतकी शक्ती आहे की कोणालाही न सांगता हा मंत्र तुमच्या इच्छा सहज पूर्ण करू शकतो जर तुम्हालाही आज स्वामींचा चमत्कारिक अनुभव पाहायचा असेल तर हा मंत्र अवश्य आहे का चला तर स्वामी भक्तांनो जास्त वेळ न करता आत्ताशा मंत्र जपायला आपण सुरुवात करूया ओम परम सिद्ध योगेश्वराय नम परं सिद्धयोगेश्वराय नमः ॐ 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 परं सिद्धयोगेश्वराय नमः परं सिद्धयोगेश्वराय नमः ॐ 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 परं सिद्धयोगेश्वराय नमः